channel. Welcome to my guys. Hey, welcome channel to my guys. इथे लोक शेती करतात. इथे मत्स्य शेती पण केली जाते. इथे वाळू पण काढली जाते. आता वाळू सध्या बंद आहे. लिलाव लागलेला नाही आहे. काय लागलेला नाही भाऊ, टेंडर लागलेला नाही आहे. हा आमचा सुंदर असा मोठेवाडचा ब्रिज. शनिवार रविवारी इथे भरपूर गर्दी असते. आम्ही आज मंगळवारी चाललोय, त्यामुळे लोक नाही आहेत. खाली गेली काय आवडे हात घालता त्या वाट केली आहे पूर्ण. क्रॉस करतो सीन भारी जा. थांबूया मागे तिथे द्या. इथे जाऊया. नको सनसेट महत्व होता आपल्याकडे. कारण तो टाइम टाकणार मोठा बोर्ड लावलाय, तो पण घे. इथे कोणी येणार त्यांना कळणार इथे बिअर शॉपिंग. काय बघ ना काय तिकडेच पडलाय, इथे नाही पडलाय, तेच पडलाय. बंद करू कॅमेरा पूर्ण का आता. बंदरात जाऊया मग पूर्ण, नंतर वर जाऊया. हां हे वर, इथून वर जायचं. इथे फिरवतो गाडी. थांबतो आहे ते, थांबून शूट करतो थोडा. हां शूट करूया. आपला गणपतीचा तिसरा दिवस आणि आपण आलो आहे वेंगुर्ला बीचवर, वेंगुर्ला बंदर. आणि तुम्हाला लाईट हाऊसचा व्ह्यू दाखवणार आहे मी आणि काही प्लेस. आता वाजले 5:30 आणि आता आपण आहे वेंगुर्ला बंदरवर आणि तिकडून आपण लाईट हाऊसला जाणार आहे. आणि सनसेटचा व्ह्यू भेटला तर मी टाईमलॅप्स टाकीन.
कुठून? वरतून? वरतून व्ह्यू आहे हा, वरतून व्ह्यू आहे वेंगुर्ला बंदरचा. आता लाईट हाऊसला चाललो आपण आणि इकडे एक सागर म्हणून बंगला तुम्हाला दिसत असेल. आता डायरेक्ट लाईट हाऊस ना. आता चला आता लाईट हाऊसला निघूया आपण. आणि पाऊस आलाय. पाऊस आला काय रे? चला रे. आता कसला सनसेट भेटणार? पाऊस आला सनसेट नाही भेटणार. लय मोठा ट्रेक आहे यार. जिम बंद असण्याचा हा टेन्शन आहे. जिम बंदण्याचा असा प्रॉब्लेम असतो, लगेच दम लागतो. आता होईल. बाईक वाले कसे आता खाली रे? बाईक आवडती. रस्ता असेल मरे. हा हा बरोबर रस्ता आहे. तिकडून पुढून रस्ता आहे. दाबोली बंद आहे. इथे आलेलो लाईट हाऊसला, पण लाईट हाऊस तर बंद आहे. मेंटेनन्सचं काम चाललंय. साला हे दुःख काय खतम नाही होता बे. तर आता इथून एक शॉर्टकट आहे असं बोलले जात आहे. तर बघूया, तुम्ही जाऊया. काय करावं लागतंय. ओके. पाठच्या साईडने आलोय. बघूया इथून लाईट हाऊस दिसतो का. एवढंच काय की आहे पुढे. बाग आता पाठच्या साईडला आम्ही उभे आहेत. तर इथून तो लाईट हाऊस दिसतोय. कॅमेरामध्ये दिसत आहे की नाही माहिती आहे. आतमध्ये एंट्री तर बंद आहे, मेंटेनन्सचं काम चालू आहे म्हणून.
बाय बाय, टाटा, गुड बाय, गया. So please subscribe, whatever.